घेतला पुढे पाय ठेवता येईल तुम्हाला. हा कचरा घे. ती आधी कचऱ्याची पुडी आण बाहेर. पण चाललात कुठे तुम्ही? असंच बाहेर फिरायला? असंच फिरायला चाललो आज. एवढं नटून? मग नटूनच जायला पाहिजे ना बाहेर. नटायच्या अगोदर इव्हिनिंगचा ड्रिंक घेतला? चला फळा. नाही आता नको. का आता काय मग का? लेट झालाय. लेट नाही झालंय बसा. नाहीतर तुमचा नाही इकडे नाही बघा सजले बिजले निघाले हा. आणि नंतर मग हाडाची काढा आणि मग बोललं असतं पुढे एडिटेड. हा टिंब सुनतो ना. हा तर इकडे बघा प्रॉपरली असा ग्लास पूर्ण पाणी घ्यायचा. हे उघड मम्मी. तुम्हाला नाही आवडत? नाही आवडत म्हणून तर आम्ही पळत होतो ना. मग हा डब्बा देऊन टाकू दुसऱ्यांना? नको. का? राहू दे. स्वतःला पण नको. पिऊ ना. स्वतःला पण नको दुसऱ्याला पण नको. आणि असं नसतं. काय नाही दुसऱ्यांना पण नको. तुम्ही आणलाय ना तो. तुम्हाला एक सांगायचं आहे असं नाही की कधी पण पिऊ नसतं मम्मी. ते आणलंय तर एक त्याचं ना सिस्टमॅटिक पियाला पाहिजे तर त्याचा असर होणार. बरोबर. तुम्ही आज एक ग्लास पिणार मग महिन्यानंतर दुसरा ग्लास पिणार मग तो कसा आपणच बोलते असं नसतं. आणि बसून पियायचं व्यवस्थित. रोज पिते. रोज पियायला देतो तेव्हा तू पितेस. पण पिते ना. स्वतःहून कधी पियालीस? नाही विक्रोळीत. आणि घुट घुट पिया अय. आम्ही का गुडगुड नाही पीत माहितीये त्याची चव चांगली नाहीये नाही काय? नाही बरोबर लागत. म्हणून आम्ही असा एका दमात पितो. चला पिया आणि सर्व लॉक करून व्यवस्थित या. तोपर्यंत माझा जे राहिलंय ना काम पुढच्या झाडांना पाणी घालायचं ते मी पटकन करून घेतो. चावी घेतली का घरातली? आता लाईव्ह कॅमेऱ्यात दिसलो असतो मी. बघ आपल्याला जायचं आहे. किती पण जायचं असलं तरी आपल्या झाडांना बरोबर पाणी दिलंच पाहिजे है ना मम्मी? हा चावी घेतली तू डायरेक्ट लॉक मार आता. तर बघा सर्व प्रकारे सर्व झाडांना आपण व्यवस्थित पाणी घालून घेतलेलं आहे. म्हणजे निघेपर्यंत आपलं सर्व काम होतं बरोबर ना काजल? चल ते पण बंद कर. चल सर्व घाल व्यवस्थित. लेट झाला ना? आम्ही कोणाच्या घरी चाललो आहे पण ते कसं मिठाईशिवाय जाऊ नाही शकत ना. ही मिठाई आवडेल का बघा? आपल्या आवडीची ती चमचम सारखी चमचमाचा. हा गिफ्ट दिलं की आवडेल नाही? आवडेल. बघा आम्ही असे गिफ्ट असतात आम्ही आमचे. फिरायला जातोय. तोंड गोड करायला. जादूने जातोय फिरायला. चला. पर्सनल ग्रूमिंग कोणाला नाही आवडत. हे तितकंच महत्त्वाचं आहे जितकं आपल्या शरीरासाठी जेवण महत्त्वाचं असतं. ते म्हणतात ना एका स्वच्छ शरीरात एक स्वच्छ आत्मा वास करतो. तसंच पर्सनल ग्रूमिंग हे फक्त फिमेलसाठी नाही तर मेलसाठी सुद्धा इम्पॉर्टंट आहे. का? कारण की आपली ग्रूमिंग मेंटेन ठेवण्यासाठी. आणि याच ग्रूमिंगचा महत्त्वाचा भाग म्हणजे आपलं अनवॉन्टेड बॉडी हेअर्सला रिमूव्ह करणं, जे आपण आपल्या डेली रुटीनमध्ये फॉलो पण करतो. बॉडी हेअर्सला रिमूव्ह करण्यासाठी भरपूर ऑप्शन्स आहेत जसे की ॲपिलेटर, ट्रिमर, वॅक्सिंग आणि रेझर्स. आपण आपल्या सोयीनुसार ते वापरसुद्धा करत असतो. पण आता पण तुमच्यापैकी बरेच जण एक बेटर ऑप्शन शोधत असतील. मी सुद्धा शोधतीये. जर मला या सगळ्या मेथडमधून एक बेटर मेथड मिळालं असता ज्यामध्ये मला कट्स, इन्फ्लॅमेशन, बॉडीला पेन होणं हे सगळं सहन करत बसावं लागलं नसतं तर किती बरं झालं असतं ना. आता मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे युनिक हेअर रिमूव्हर स्प्रे, तेही न्यूड ब्रँडचा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा युनिक हेअर स्प्रे का आणि हा युनिकच का? तर चला मी आता तुम्हाला दाखवते. हा प्रोडक्ट स्प्रे फॉर्ममध्ये आहे आणि आपण हा कुठेही आणि कधीही वापरू शकतो. आता चला मी तुम्हाला दाखवते हा प्रोडक्ट यूज कसा करायचा आहे. तर हे बघा मी या एरियामध्ये हा प्रोडक्ट यूज करणार आहे. तर या एरियामध्ये फक्त हे स्प्रिंकल करायचं आहे. असं हे बघा स्प्रिंकल करायचं आहे आणि हे 10 मिनिट्ससाठी असं सोडायचं आहे. 10 मिनिट्स नंतर हे वेट क्लोथनी आपल्याला पुसून घ्यायचं आहे. आता इथे बघा 10 मिनटं कंप्लीट झालेली आहेत आणि मी आता ओला फडकाने हे आधी पुसून घेते. हे बघा केस निघाले बघा. म्हणजे एकदम इझिली हेअर रिमूव्ह होत आहेत. आता ऑफिसमधून पार्टीचा प्लॅन असो किंवा लग्नासारखा इम्पॉर्टंट इव्हेंट, तुम्हाला तुमच्या बॉडी हेअरची चिंता करायची बिलकुल गरज नाही आहे कारण की तुमच्याकडे आहे न्यूडचा हेअर रिमूव्हर स्प्रे.
तर बघितलं ना हे वापरायला किती सोपं आहे बिना मेसचं. हे जितकं सोपं आहे वापरायला तितकंच नेहमी यूज करून तुम्ही तुमच्या हेअर ग्रोचं फ्रिक्वेन्सीसुद्धा कमी करू शकता. या स्प्रेमध्ये पॉवरफुल बायो ॲक्टिव्स आहेत, जसं की नीम ऑइल, ॲलोवेरा, चामोमो ऑइल, जोजोबा ऑइल, लेमन ऑइल आणि सनफ्लावर सीड्स. आणि याचा फॉर्म्युला पॅरेबिन फ्री आहे, ज्याच्यामुळे हेअर्स आपण इझिली रिमूव्ह करू शकतो विदाऊट इचीनेस, रेडनेस आणि इन्फ्लॅमेशन. कधी कधी आपल्याला हे सहन करावं लागतं जेव्हा आपण वेगळे मेथड्स हेअर रिमूव्हसाठी यूज करतो. हा प्रोडक्ट जितका स्किन फ्रेंडली आहे तितकंच ह्याचे जरा पॉईंट्स आहेत जे मी तुम्हाला सांगते. पहिला पॉईंट तर तुम्ही कधीही पॅच टेस्ट करावा जेव्हा पण तुम्ही नवीन प्रोडक्ट असे यूज करत असाल तेव्हा. हा प्रोडक्ट युनिसेक्स असल्यामुळे हा प्रोडक्ट कोणीही वापरू शकतो त्यांच्या सोयीनुसार. पण हा प्रोडक्ट आर्मफिटला, आपल्या फेसला आणि इंटिमेट एरियाला नाही वापरायचा आहे. सो तुम्ही चेक करू शकता हा अमेझिंग क्रिसमस गिफ्ट फ्रॉम www.everteen-nude.com मधून. आणि हा प्रोडक्ट तुम्हाला फ्लिपकार्ट, ॲमेझॉनवरती सुद्धा अवेलेबल मिळेल. आणि या प्रोडक्टची सर्व माहिती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर जा आणि चेक करा. नमस्ते. आज मी गव्हाच्या पिठापासून नाश्ता बनवते. आता गव्हाच्या पिठाचा नाश्ता कसा एकदम पौष्टिक असतो ना. आणि मुलं कशी आता भाज्या यायला लागल्यात ना, मुलं कशी भाज्या खात नाहीत. तर मी आता प्रत्येकातली थोडी थोडी भाजी घेऊन आहे ना, असं मी गव्हाच्या पिठाचा नाश्ता बनवते. तर बघूया आपण कसं बनवायचं ते. आणि नाश्त्यासाठी बघा एवढं सगळं साहित्य आहे. म्हणजे सगळं साहित्य, भाज्या बिज्या भरपूर सगळं. साहित्य आहे आज. तर अजून त्याच्यामध्ये आपल्याला गाजर नाही, हो, आणि गाजर शिमला नाही, मिरची शिमला नाही. मिरची नाही. आता सगळ्या भाज्या घ्यायच्या होते मला आज. आता हे पहिलं चटणीचं साहित्य दाखवते. तर थोडे शेंगदाणे घेतले, जसं आपल्यावर आहे. आपल्याला जास्त चटणी पाहिजे तर हे सर्व साहित्य जास्त घ्यायचं, म्हणजे एवढंच घ्यायचं पण जास्त घ्यायचं. हे थोडे शेंगदाणे, कोथिंबीर, आलं, लसूण, जिरा अर्धा चमचा, थोडीशी चिंच. आता मी चिंच का घेतली माहिती आहे का, आपण लिंबू, आता प्रत्येक टायमाला मी दही घेते, लिंबू घेते आहे ना. तर आज मी चिंच घेतली आहे थोडासा आंबटपणासाठी. आणि हे आपलं ओलं खोबरं, ही आपली चटणी वाटायची आहे. आणि गव्हाच्या पिठापासून आपल्याला नाश्ता बनवायचा आहे ना. ते बघ, हे गव्हाचं पीठ घेतलं आहे, 1.5 कप आहे, अर्धा कप रवा, दही घ्यायचं आहे त्याच्यामध्ये 4 चमच्या, मीठ घ्यायचं आहे, जिरा, लाल मिरची पावडर, हळद. आणि भाज्या म्हटले तर काय काय घ्यायचं आहे, थोडासा कोबी, थोडीशी मेथी, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर, कांदा, हे आलं किसून घेतलं आहे. आणि ही फरसबी घेतली आहे. फरसबी जरा आहे ना वाफ लावून शिजवून घेतली आहे, कारण ती कडक असते ना, मग ती जरा शिजवून घेतली आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला आहे ना पहिलं मिक्स करायचं आहे. त्याच्यासाठी हा एक टोप घेते. आता इथे मी पहिला गव्हाचं पीठ टाकते, रवा, कोबी, टोमॅटो, मेथी, कांदा, मिरची, हिरवी मिरची, आलं, कोथिंबीर, फरसबी घ्यायची आहे घालून. आता याच्यामध्ये आपले हे मसाले टाकायचे. लाल मिरची पावडर 1 चमचा, जिरा 1 चमचा, हळद थोडीशी अर्धा चमचा, दही घ्यायचं आहे. पहिलं मीठ टाकते, 1 चमचा आणि थोडं मीठ घ्यायचं. दही घ्यायचे 4 चमच्या, बरोबर 4 चमचे दही घेतलेलं आहे. आता हे आपल्याला पाणी टाकून मिश्रण आपलं मिक्स करायचं आहे. हे आपल्या इथे बघा बॅटर तयार झालं आहे इडलीसारखं. थोडंसं आहे ना, थोडं घट्ट आहे ना, आणि ते अजून आपल्याला रवा मुरवायला पाहिजे, फुगणार रवा. तेव्हा आपण थोडं, मी आता पाणी टाकते बघा. आता एकदम बरोबर झालं आहे. आता आपण याच्यावरती आहे ना झाकण मारून 10 मिनटं ठेवूया. याचं 10 मिनटं झाकून ठेवायचं. आणि आता आपण हे 10 मिनटामध्ये आपण चटणी वाटून घेऊया. आता मी हे सगळं साहित्य दाखवलं ना चटणीचं, हे आता सगळं वाटून घ्यायचं. फक्त याच्यामध्ये मीठ टाकायचं चवीपुरतं. आता इथे बघा चटणी वाटून झाली आहे. आणि आपली इथे आहे ना 10 मिनटं पण पूर्ण झाली आहेत. 10 मिनटामध्ये
आपला रवा पण चांगला फुलला आहे. आपला बॅटर बघा मस्त झाला आहे. आता एका साईडने जरासं रवून घ्यायचं. आता मीठ टाकताना तुम्हाला अंदाज नाही आला ना पहिला, तर तुम्ही आत्ता बॅटर आपलं तयार झालं आहे ना, आता तुम्ही टाकून बघायचं मीठ हवं आहे काय नको ते. आता पॅनमध्ये तेल टाकते. हे कसे आपल्याला अर्धे शॅलो फ्राय करायचे, अर्धे डीप फ्राय करायचं आहे. म्हणजे अर्धा तेल घ्यायचं आहे, थोडासा मीडियम करायचा आणि आपण एक एक चमचा आहे ना पॅनमध्ये सोडायचा. आता झाकण ठेवलंय मी. आता 2 मिनिटं आपण थांबूया. आता इथे झाकण काढलंय बघा. आता फुल गॅसवर आपण चांगले भाजून घ्यायचे कलर येईपर्यंत. आता आपले मस्त कलर पण छान आलाय आणि मस्त एकदम भाजले. आता ते काढते मी. आपण याच्यावरती झाकण नाही ठेवलात ना तरी पण चालेल, झाकण ठेवला तरी पण चालेल. तर इथे बघा आपले टोटल किती झाले मी तुम्हाला दाखवतो बघा. आणि लास्टला जर तुम्हाला कंटाळा आला तर तुम्ही अशा प्रकारे करू शकता बघा. कंटाळा ना आलाय, काजल बोलली एकच मोठा करा म्हणून. काय झालंय, रात्र झाली, लेट झालंय आणि किती आता तीन करत असणार. आणून आता हे झाले ना, एक टाकून द्यायचा. उलट कधी कधी मजा ना अशा खाण्यामध्ये पण असते. तर इथे टोटल बघा पुढे ठेवायचा वास. एवढे सर्व झाले आहेत ना, तर त्यातले 3 खाऊन झालेले आहेत आमचे टेस्टिंग तुम्हाला सांगायच्या अगोदर. आम्ही खाऊन टाकलं. हे बघा सॉस सोबत पण खाल्लंय, चटणी सोबत पण खाल्लंय. सबूत इकडे आहे की आम्ही ऑलरेडी खाऊन झालेलं आहे. रेसिपी एकदम ऑसम आहे. चला समोर टेस्टी. हा चला हे टेस्टिंग करायला नाही चल काजल चल. चला बाहेर या चलो मी ये तो होईल आरामात या. आता मी तुम्हाला सांगतो अशी रेसिपी घेऊन जर मी तुमच्या समोर आलो तर तुमचे एक्सप्रेशन कसे आले असेल आम्हाला सांगा. हे गरम आहे बघा. ती थंड दाखव. नाही बघा आवाज येते. आवाज आला का जरा कुरकुरीत पाण्याचा. ठीक आहे. आणि टेस्ट तुम्हाला एक सांगतो की ही अशी रेसिपी झाली ना नाश्त्याची, जर तुम्ही बनवाल ना तर डिमांड येईल तुम्हाला की बाबा तुम्ही की आई मम्मी ज्यांनी कोणी बनवली आहे ना तर आम्हाला तुम्ही परत बनवून दाखवा अशी डिमांड येणार तुम्हाला. तर जी आपण चटणी बनवून दाखवली आहेस. हो दाखवली ना. कुरकुरीत. आणि मुलांचं पण सांग, भाज्या खात नाही. एकदम मस्त. आता हल्ली मुलं पण भाज्या खात नाही, सगळं बाहेरचं कुरकुरे वगैरे खायला बघतात ना. मग त्यांच्या पोटात पण भाजीपाला गेला पाहिजे ना. जेवढे पाहिजे तेवढे भाज्या घालू शकतो. तेवढे घालू शकता, जेवढे भाज्या पाहिजे तेवढे घाला. गाजर पण घालू शकतो. आणि मी खरं सांगतो मी तर मेथीची भाजी थोडीशी टाकली, तुम्ही जास्त टाका. आणि भाजी समजतच नाही नाही ना. असं वाटतच नाही भाजीचं आहे. असं वाटतं ब्रेड चालून दिलेलं आहे. होय ना. पण एकदम छान वाटतं. सॉस बरोबर चटणी बरोबर आणि चटणी सॉस मिक्स करून खाल्ला तर अजून छान वाटतं. तर रेसिपी खूप म्हणजे खूप छान आहे. गरम गरम खायला तर म्हणजे नशीब लागेल गरम गरम खायला असं म्हणायला काय हरकत नाही. हां तर रेसिपी एकदम छान आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा आणि व्हिडिओला लाईक करा आणि रेसिपीला शेअर करा. सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा.